नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. लक्ष वृक्ष नाडच्या अभियानात रोपे नाटून जाल्ल्या अतिक्रमणदाराले सदस्यत्व रद्द. रवींद्र नाईक. शिरसी रान प्रदेशाची अरण्य संपत्ती वाढवच्या दृष्टीन परिसर रक्षण जागृतीची अरण्यवासियांक प्रेरित करच्या उद्देशान लक्ष वृक्ष रोपे नाडच्या अभियाना कार्यक्रमात अतिक्रमणदार अरण्यवासियान आवर्जून हजर राहून रोपे नाडचे काम करू जाय अशे अरण्य भूमी हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी ताकीद दिली. शिरसी तालुक्याच्या अरण्यभूमी संघर्ष समिती कार्यालयात तेमी लक्ष वृक्ष रोपे नाडच्या अभियान कार्यक्रमात उलयताले. अरण्यवासियांक रानभूमी हक्क मेळचो हो संविधानाचो हक्क, तसेच परिसर राखून दवरचो आणि वाढवचो हे अरण्यवासियाले कर्तव्य असे तेमी या वेळार सांगले. या सभेत पदाधिकारी नेहरू बिलुरू, कृष्ण मराठी गुडगार, श्रीकला नाईक इंडवळी, चंद्रशेखर शानबाग बंडल, गंगूबाई राजपूत, मालतेश संतोळी, शंकरगौडा पाटील संतोळी, महाबळेश्वर पुजारी गवळी, सदानंद तिंगणी, मेहबूब अली बदनगोंड आणि इतर हजर आशिले. नौदलाच्या टगबोटीक उजो. कारवार अर्गा हांच्या कदंब नौदल तळाच्या डॉक यार्डात आशिल्ल्या तेज नावाच्या टगबोटीक आज भीषण उजो लागेली घटना घडली. टगबोटीत अचानक दाट धुराचे लोट दिसू लागेल्यान नौदलाचे अग्निशमन दल ताबडतोब कामाक लागले. टगबोटीच्या इंजिनाक तांत्रिक बिघाड जाल्ल्यान हो उजो लागील उरतलो असो संशय व्यक्त जाते आसा. जाल्यार कसली जिवीतहानी जालना. या उज्यात लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची अंदाज सूत्रांन व्यक्त केला. बसाची धडक बशिल्ल्यान स्कूटी चालक जाग्यारच मरण. शिरसी कारवार जिल्ह्याच्या शिरसी तालुक्याच्या शहराच्या आंबेडकर भवन रस्त्यार बस चालक अतिवेगान येयल्यान हो अपघात घडलो असे प्रत्यक्षदर्शी सांगतात. बस अतिवेगान आशिल्ल्यान फाटल्यान स्कूटीक धडक बशिल्ल्यान स्कूटी चालक गणेश बाळकृष्ण कराळ वय 20 हो मृत जाल्लो घटना घडली. बस चालक बसवराज हादीमने हेमका शिरसी मार्केट पोलीस ठाण्याच्या पोलिसांन ताब्यात घेऊन प्रकरण दाखल केला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.